झी मराठी, चर्चाही होणारच. वारकरी संप्रदायाचा जिव्हाळ्याचा विषय असलेल्या इंगळे येथील विठ्ठल रुक्मिणी मंदिराच्या जीर्णोद्धाराचा शुभारंभ चौकट पूजनानं करण्यात आला. नंदीकुर्ली येथील वीरभद्र शिवाचार्य महास्वामीजी व पंढरपूर येथील वास्कर महाराज यांच्या हस्ते चौकट पूजन पार पडलं. या धार्मिक विधीत अशोक जोशी यांनी पौरोहित्य केलं. विठ्ठल रुक्मिणी मंदिराचा जीर्णोद्धार करण्यात येणार असून यासाठी अंदाजे 35 ते 40 लाख रुपये खर्च अपेक्षित आहे. पवित्र कार्यासाठी लोकवर्गणी जमा केली जाते. भाविकांनी व ग्रामस्थांनी सढळ हाताने देणगी देऊन सहकार्य करावं असं आवाहन संजय जोशी यांनी केलं. यावेळी आनंद जाधव, सुभाष जाधव, वसंत कवाळे, गणपती धनवाडे, कुशप्पा आंबी, हुमाना चौगले, राजाराम धाबडे, प्रकाश पुजारी, अशोक जाधव, डॉक्टर विनायक मुताळिक, संजय कुडचे, दत्ता लोहार, महादेव अपराज, तात्यासाहेब चौगुले, अशोक चौगुले, जयपाल ऐडोले, केपय्या हिरेमठ, राहुल उपाध्याय यांच्यासह वारकरी व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. सी मराठीसाठी इंगळीहून राजू कोळी.